नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। सोबतच साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल। नमस्कार, मी सुष्मिता तुमचं कुक विथ सुष्मितामध्ये खूप खूप स्वागत करते। आज आपण अळूच्या पानांच्या वड्या पाहणार आहोत, पण त्या एका वेगळ्या पद्धतीने कशा बनवायच्या त्या पाहणार आहोत। जर तुम्हाला आपल्या रोजच्या ज्या अळूवड्या असतात त्या करता येत नसतील तर त्यांच्यासाठी ही खूप छान अशी पद्धत आहे, तर तुम्ही ह्या व्हिडिओला लास्टपर्यंत नक्की बघा। सगळ्यात आधी अळूच्या पानांचे देठ कापून घ्यायचे आहेत आणि हे स्वच्छ पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत अळूंना। त्यानंतर बघा अशा पद्धतीने अळूची पानं हाताच्या साहाय्याने कट करून घ्यायची आहेत। बघा अशा प्रकारे तोडून घ्यायची आहेत। सगळी पानं आपण अशाच पद्धतीने तोडून घेऊया। फक्त जो मधला देठ आहे तो घ्यायचा नाही आहे, फक्त आजूबाजूचं जे पान आहे तेच फक्त कट करून घ्यायचं आहे। त्यानंतर जो आपण अळूचा पाला कट करून घेतला होता तो अशा प्रकारे व्यवस्थित थोडा थोडा घेऊन चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे। हे बघा अशा पद्धतीने बारीक कट करून घ्या। त्याच पद्धतीने आपण पूर्ण पाला इथे कट करून घेऊया। बघा इथे आपला पूर्ण अळूच्या पानांचा पाला कट करून झालेला आहे। आता इथे आपण पाव किलो बेसन घेतलेला आहे, म्हणजेच 1 वाटी इथे बेसन घेतलेला आहे। त्यानंतर 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडीसं हिंग, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ, त्यानंतर थोडीशी हळद आणि 1 मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे। त्यानंतर इथे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने 4 ते 5 कोकमं भिजत ठेवलेली होती 5 मिनिटाकरता। त्यानंतर ती कोकमं व्यवस्थित त्याच्यामधनं काढायची आहेत। त्याच्यातला जो रस आहे तो पूर्णपणे पिळून काढायचा आहे। त्यानंतर आपण जी अळूची पानं कट करून घेतली होती त्यामध्ये आपण 1 वाटी बेसन टाकलेलं आहे, म्हणजेच पाव किलो बेसन घेतलेलं आहे। आणि जे आपण मसाले घेतले होते ते देखील पूर्ण घालून घ्यायचे आहेत। आणि त्यानंतर जे कोकमचं पाणी करून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये पूर्ण आपण घालून घेऊया। त्यानंतर हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरज लागलीच तरच यामध्ये पाणी घालायचं आहे। इथे आता आपण थोडंसं पाणी घालूया आणि हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घेऊया। हाताच्या साहाय्याने हे पूर्ण मिश्रण मिक्स करायचं आहे। या पद्धतीने तुम्ही वडी बनवाल तर खूपच इझी पडतं ह्या पद्धतीची वडी बनवणं। हे बघा थोडंसं पाणी घातलेलं आहे, साधारण अर्धी वाटी ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो मसाला त्या पानांमध्ये व्यवस्थित मिक्स होईल। हे बघा हे मिश्रण इथे आपलं तयार झालेलं आहे। त्यानंतर कुकरचं भांडं घ्यायचं आहे आणि कुकरच्या भांड्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर हे मिश्रण अशा पद्धतीने व्यवस्थित थापून घ्यायचं आहे। हे बघा आणि हे व्यवस्थित थापून झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने पूर्ण समान करून घ्यायचं आहे। हे बघा अशा पद्धतीने। त्यानंतर हे मिश्रण आता आपण कुकरला उकळवण्यासाठी लावणार आहे। त्यासाठी कुकरमध्ये सगळ्यात आधी पाणी घालून घेऊया आणि त्याखाली एक पाण्याचा टोप ठेवूया, जेणेकरून आपलं वाफेचं पाणी जे आहे ते या वड्यांमध्ये जाणार नाही। त्यानंतर हा वड्यांचा टोप त्यावर ठेवायचा आहे आणि झाकण लावून ह्याच्या 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत। हे बघा कुकर थंड झाल्यानंतर आपण हा टोप बाहेर काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने वड्या करून घ्यायच्या आहेत चाकूच्या साहाय्याने। अशा पद्धतीने मी अळूवडी केली तर एकदम इझी पडते, तर तुम्ही ह्या पद्धतीची नक्की अळूवडी ट्राय करा। हे असे उभे काप करून झाल्यानंतर अशाच पद्धतीने आपण आडवे देखील काप करून घेऊया चाकूच्या साहाय्याने। हे बघा या पद्धतीने आपण आडवे सुद्धा काप करून घ्यायचे आहेत। हे बघा अशा पद्धतीने आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत मस्त। त्यानंतर आता हे आपण वड्या फ्राय करून घेऊया। त्यासाठी कढईमध्ये तेल साईडला तापत ठेवलेलं आहे। हे बघा आपलं तेल तापलेलं आहे, गॅस ठेवायचा आहे लो फ्लेमवर आणि ह्या वड्या आपण अलगदपणे सोडायच्या आहेत त्या तेलामध्ये आणि ह्या दोन्ही साईडनी व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत। गॅस हा लो फ्लेमवरच ठेवून हे पूर्ण फ्राय करून घ्यायचं आहे।
दोन्ही साईडने अशा पद्धतीने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे। अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहा जेणेकरून व्यवस्थित त्या फ्राय होतील। बघा 5 मिनिटांनंतर आपल्या अळूवड्या मस्त फ्राय होऊन तयार आहेत। तर तुम्हीसुद्धा या नवीन पद्धतीने नक्की अळूवडी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमच्या अळूवड्या कशा झाल्या आहेत त्या। आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा।